नजर लगवा तू जा नजर बेटली देवा मला पावरे मनी नहीं भालक मने देवा मन रेवाताई रेवाताई या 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 नहीं जावे बापूंच्या बाबतीत जे काही कळलं ते फार वाईट झालं जावे बापू तसं करणार नाहीत याची खात्री आहे मला पण ते म्हणतात ना नियतीच्या मनात काय असतं ते कोणालाच काही कळत नाही हो उगाच सहानुभूती दाखवायची गरज नाहीये अहो सहानुभूती नाही मी खरंच मनापासून बोलतोय आणि जे केलं ते पण मनापासूनच केलं असेल म्हणजे सगळं माहीत असूनही काहीच माहीत नसल्याचा आव आणताय तुम्ही अण्णांच्या नोकरांनी मला सगळं सांगितलंय ते 3 लाख रुपयाचं पार्सल तुम्हीच आमच्या घरी आणून ठेवलं होतं त्या कटात तुम्ही सामील आहात याची कल्पना सुद्धा केली नव्हती मी अहो श्रीधरने तुमचं काय वाईट केलंय की तुम्ही त्याच्याशी असं वागलात तुम्ही तर दूध समितीचं अध्यक्षपद पण सोडलं ना त्याच्यासाठी आणि आता असं केलं तो रमाकांत तुमचाच माणूस होता ना रमाकांत तुम्हीच त्याला 5 लाखाची सुपारी दिली होती मला मारण्याकरता हे मला कळलंय तुम्ही चला माझ्या बरोबर पोलिसांकडे आणि त्यांना सगळं खरं सांगा हे बघा श्रीधरच्या आयुष्याचा प्रश्न आहे प्लीज झालं बोलून झालं नाही आणखीन काही आरोप करायचे आहेत का तुम्हाला मी काय खोटं बोलतीये अहो खोटंच बोलताय तुम्ही अहो रेवाताई मी खरंच सांगतो मी असलं काही केलेलं नाही मी कोणत्याही कटात सामील नाहीये अहो ते रमाकांत कोण त्याला मी ओळखत पण नाही आणि तुमच्या घरी ते 3 का 5 लाख काय दिलेत अहो ते मी दिलेच नाहीये तो अहो तुमचा नोकर खोटं बोलतोय त्याला कदाचित भास झाले असतील आणि मी खरंच सांगतो तुम्हाला अहो या धामण गावात अण्णा साहेबांच्या विरुद्ध नुसता विचार जरी करणं अहो ते कोणालाच शक्य नाही अहो ही डेअरिंग देखील कोणी करू शकत नाही आणि मी तुमच्या विरुद्ध असा विचार कशाला करीन अण्णा साहेबांचे आणि माझे जावई बापू आहेत ते श्रीधर अहो जावई बापूंच्या विरुद्ध असा कोणताही कट आणि हे असं काहीतरी कटकार असतात रचण्यात माझा काय फायदा आहे त्याच्यातनं तुम्हाला काय मिळणार आहे हे मी लवकरच शोधेन कारण मला माहितीये तुम्ही जे बोलताय ना ते खोटं बोलताय आता माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही आहे म्हणून मी काही करू नाही शकत पण पुढच्या वेळेला येईन ना तेव्हा पुरावा घेऊन येईन आणि हा माझा शब्द आहे रे बापरे वैशू अगं एकटीच आलीस ते शंभू काका कुठे आहेत वहिनी अगं ते करत नाही आहेत अख्खं घर सोडलं पण कुठेच नाही आहेत आई साहेबांना पण नाही माहिती कुठे गेले आहेत गणपत काका ते आपले शंभू काका कुठे आहेत माहितीये माहित नाही कुठे आहेत अण्णा शंभू काका कुठे आहेत अण्णा उत्तर न देता निघून जात आहे तुमच्या या मौनाचा अर्थ मी नक्कीच लावू शकते तुमचीच मुलगी आहे ना मी शेवटी आतापर्यंत मला शंका होती की कोणीतरी मुद्दामून श्रीधरला यात अडकवलंय पण आता मला खात्री झाली की श्रीधरला संपवण्यासाठी टाकलेला फास आहे हा वेळ साधून गेम केलाय आणि तो जो कोण आहे तो ह्या घराशी संबंधितच आहे शंभू काकांना लपून काही नाही होणार आहे अण्णा पण आता बघा 12 तासात मी श्रीधरला सोडवते का श्रीधर निर्दोष मुक्त झाल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि हा माझा शब्द आहे हे माझं वचन आहे अण्णा शिंदे बोला सर श्रीधर देशमुख काय म्हणतायत चाललंय सर तुम्ही एक काम करा त्या श्रीधर देशमुखचे पेपर्स रेडी करा त्याला मुंबईच्या कस्टडीमध्ये हलवायचं आहे यस सर जवळजवळ पेपर तयार झाले आहेत सर प्लीज मी एक रिक्वेस्ट करू हे बघा मला अजून थोडा वेळ द्या प्लीज श्रीधरवर क्रिमिनलचा शिक्का बसला तर तो आयुष्यातून उठेल साहेब प्लीज अहो असं करू नका मला थोडा वेळ द्या फक्त सॉरी मॅडम आम्ही तुम्हाला वेळ देऊ शकत नाही आता वेळ संपत आली आहे ना संपली नाही अजून म्हणजे अजून थोडा वेळ शिल्लक आहे ना तोच वेळ मला द्या साहेब प्लीज मी फक्त 2 तास मागते साहेब फक्त 2 तास मी काही करून श्रीधर निर्दोष आहे ह्याचे पुरावे आणते इतक्या वेळा जे शक्य झालं नाही
ते दोन तासात होणार आहे का? तुम्ही या आणि आम्हाला आमचं काम करू द्या. साहेब, ते आतापर्यंत शक्य नाही झालं, त्यामागे कारण आहे. काय कारण? तुम्ही जिथे उभे आहात ना, तिथे आणि या अख्ख्या धामण गावात फक्त अण्णांची सत्ता चालते, त्यामुळेच मला एकही पुरावा गोळा करता आला नाहीये. कारण त्यांचा धाक, मला पूर्ण खात्री आहे की यात अण्णा साहेबांचा हात आहे. म्हणूनच ते स्वतःहून यात जातीने लक्ष घालतायत, स्वतः हे सूत्र हलवतायत. साहेब, मी पुरावा गोळा करायचा प्रयत्न केला होता पण मी यशस्वी नाही झाले. बघा साहेब, मला पूर्ण खात्री आहे की श्रीधरला कोणीतरी ह्यात अडकवलंय. त्याचं काही संबंध नसताना त्याला ह्यात गोवलं गेलंय. मी तुम्हाला सिद्ध करून दाखवते की श्रीधर निर्दोष आहे. फक्त दोन तास द्या साहेब, प्लीज. मॅडम, आमच्याकडे दोन तासाचा वेळ वगैरे काही नाहीये, समजलं ना? शिंदे, ते प्रकाश जाधवच्या केसचं काय झालं? साहेब, मी एक रिक्वेस्ट करू का? आणि आता काय, मग आता रिक्वेस्टच करताय ना? म्हणजे मला तुमचा फोन मिळेल का? माझा फोन? हो, जरा अर्जंट आहे म्हणून विचारलं. हे घ्या साहेब. थँक्यू. झालं तुमचं? आता नाही का, आम्हाला आमचं काम करू द्या. काम आता मी करणार आहे साहेब. तुम्ही पाठवलेला मेसेज मी तुमच्या सिनियर्सना दाखवणार आहे. मग बघा तुम्ही कुठे असाल आणि कुठल्या जेलमध्ये असाल ते. म्हणजे काय बोलता तुम्ही? तो मेसेज तिथे नाही, तो मेसेज इथे आहे साहेब. थांबा, मी वाचूनच दाखवते. जर तुमच्या पतीला वाचवायचं असेल तर 25 लाख रुपये आणून द्या. त्याला वाचवण्याची जबाबदारी माझी. ह्या मेसेज प्रमाणे माझ्याकडे श्रीधरला सोडवण्यासाठी लाच मागितल्याबद्दल तुम्हीच जेलमध्ये जाल साहेब. तुम्ही काय करता हे कळतंय का तुम्हाला? कदम साहेबांवरती तुम्ही खोटे आरोप करतायत आणि हे तुम्हाला फार महागात पडणार आहे. तुम्ही सांगू नका शिंदे साहेब. अण्णा साहेबांसाठी खऱ्याचं खोटं तुम्ही किती वेळाला करता हे मला नाही तर अख्ख्या धामणगावाला माहिती आहे. हे बघा शिंदे, दमाना. कदम साहेब, मी कधीपासून तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न करते. आत्ता जसा मी तुमचा फोन घेऊन मेसेज केला आणि तुमची कंप्लेंट केली, ही धमकी दिली आणि तुम्हाला राग आला ना, तुमचा आत्मसन्मान दुखावला गेला. कारण तुम्ही काहीच केलं नव्हतं तरी तुमच्यावर खोटा आरोप घातला ना. मी श्रीधर बरोबर पण असंच घडलंय, त्याचा या सगळ्याशी काही संबंध नाही आहे तरी त्याच्यावर खोटे आरोप घातले गेलेत. साहेब, मला एक संधी द्या. मी तुम्हाला पुरावे आणून देते की श्रीधर निर्दोष आहे. तुम्ही रोज गुन्हेगारांना भेटता ना, तुम्ही म्हणता की तुम्ही माणसाला बघून ओळखू शकता की तो गुन्हेगार आहे का नाही. मग तुम्हाला आत्तापर्यंत जाणवलं असेल की श्रीधर निर्दोष आहे साहेब. पुढच्या 2 तासात मी पुरावे नाही आणू शकले तर तुमचा जो निर्णय असेल तुम्हाला मान्य आहे. दिले तुम्हाला 2 तास, पण फक्त 2 तास, आत्ता 4 वाजतायत. तुम्हाला जे काय पुरावे सादर करायचे आहेत ते 6 वाजेपर्यंत आणावे लागतील. हो साहेब, पण मी अजून एक रिक्वेस्ट करू प्लीज. आता आणखीन काय? ते मी फक्त तुम्हाला सांगेन साहेब. शिंदे. ओके सर. थँक्यू व्हेरी मच. तुम्हाला जमलं ना तर ह्या केसच्या इन्व्हेस्टिगेशनवरती शिंदे साहेबांना जरा कमी करा प्लीज. सॉरी मॅडम, आम्ही तसं नाही करू शकत. तुम्ही या. हो, मी निघते. मी 6 पर्यंत पोचेन साहेब. हॅलो अण्णा साहेब, तुम्ही फक्त घरावर लक्ष ठेवा. त्यांच्याकडे फक्त 6 वाजेपर्यंत टाइम आहे. एकदा का 6 वाजून गेले ना की त्याच्यानंतर काय करायचंय ते आम्ही बघतो. ठीक आहे शिंदे, तिला 6 वाजेपर्यंत कुठे आणि कसं गुंतवायचं ते आम्ही बघतो. तुम्ही पुढचं प्रोसिजर सुरू करा.
सर इंदे श्रीधर देशमुखचे पेपर्स रेडी करा. हो सर आम्हाला लागले. यस सर. हॅलो. हॅलो रेवाताई, मी शंभू बोलतोय. हा बोला ना शंभू काका. रेवाताई तुम्ही कुठे आहात? मी केव्हापासून तुम्हाला शोधतोय. काय झालं काका, तुम्ही असं का बोलताय? ताई तुम्ही जगदाळेंना भेटून आलात का? ते परत येऊन मला भेटले. काय? हो फार बोलला मला. मी आमचं बोलणं सगळं रेकॉर्ड केलंय. त्यानंतर मला त्यांनी कोंडून ठेवलं. मी कसा बसा सुटलो आणि तिथून बाहेर पडलोय. हे काय सांगताय तुम्ही काका? रेवाताई अवेळ आपल्याकडे फार कमी आहे. ते मला परत शोधायला येतील. तुम्ही लगेच पोलीस स्टेशनला या, मी पण तिथेच येतो. हो येतेच, मी पोचतेच लगेच. आता या बंगल्याच्या बाहेर पडायचं नाही, कळलं? इथून पाय जरी बाहेर टाकलास ना तर हात पाय दोन्ही तोडून ठेवेन. चल आतमध्ये. हॅलो. रेवती आता पोलीस स्टेशन साठी निघेल, तिच्यावरच लक्ष ठेवायचं, कळलं? संध्याकाळी 6 वाजता तिथून परत निघायचं. पुढचं सांगतो. विराटचा घाव संपला डा. शंभू काका कुठे राहिले? गावात कुठेही असते तरी आतापर्यंत पोहोचायला हवे होते. बोल वैशू. हॅलो वहिनी. वहिनी वैशू काय झालं, तू घाबरून का बोलतेय? अगं मी आता घरी परत आले आणि येताना मी विराट साहेबांना कोणाशी तरी फोनवर बोलताना ऐकलं. काय बोलत होता तो? ते कोणाला तरी सांगत होते की दादाला निर्दोष सिद्ध करायला तुझ्याकडे फक्त 6 वाजेपर्यंतचा वेळ आहे, तोवर वेळ काढ, सांभाळून घे असं काहीतरी म्हणत होते. वहिनी मला सांग ना प्लीज काय झालं. हा वैशू मी तुझ्याशी नंतर बोलते. म्हणजे हे सगळं जर दादाला माहितीये तर अण्णांना पण माहिती असेल, आणि जर दादाला माहितीये तर मग त्यानेच शंभू काकांना मला फोन करायला लावला असणार मुद्दामून मला इथे थांबवण्यासाठी. म्हणजे मी वाट बघत राहीन आणि 6 वाजून जातील आणि मग श्रीधरला अटक करायचा मार्ग मोकळा. रेवती तू अशी कशी फसलीस दादाच्या प्लॅनला? तुला कळलं कसं नाही? शंभू काका गायब होते मग ते फोन कसे आणि कुठून करणार होते तुला? आता वेळ कमी आहे, खूप कमी. विराट साहेब रेवताई बँकेत पोहोचल्या. सर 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 माझं ना तुमच्याकडे खूप महत्वाचं काम आहे आणि ते खूप अर्जंट आहे सर. मॅडम ऑलरेडी 5 वाजले आणि बँक तशी बंद झाली. सर मला सगळं मान्य आहे पण प्लीज नाही म्हणू नका, मला खरंच तुमची मदत हवी आहे. मी पूर्ण डे क्लोज केलेला आहे आता कॉम्प्युटरवरती, मी खरंच काही करू शकत नाही. तुम्ही उद्या याल का प्लीज? मी तुमचं उद्या नक्की काम करतो. सर तुम्ही जे बोलताय ते सगळं खरं आहे पण मला तुमची किंवा तुमच्या स्टाफची 5 मिनिटं मिळाली ना तर मला खूप मदत होईल सर. एका माणसाचं आयुष्य बदलेल सर. सर प्लीज प्लीज मी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट करते, हवं तर हात जोडते मी सर. हे काय करताय तुम्ही? बरं ठीक आहे, काय काम आहे तुमचं? थँक्यू व्हेरी मच सर. अण्णा सर. सर प्लीज हा कॉल उचलू नका ना. प्लीज सर मी रिक्वेस्ट करते प्लीज. Dialed.
गायकवाड हाँ जरा या आणि येताना कॅश रजिस्टर घेऊन द्या ठीक आहे देवते प्लीज थैंक यू वेरी मच सर थैंक यू इट्स माय प्लेजर दैट काय मोठं मी येते सर यस नमस्कार अंडा साहेब फोन का उचलत नाही तुम्ही मोबाईलवर केला लँडलाईनवर केला आमचा फोन उचलत नाही तुम्ही तसं नाहीये काय रेवती तरी आल्या होत्या त्यांचं खूप अर्जंट काम होतं ना म्हणून त्यांच्याशी बोलत होतो तिचं कसलं काम विराट साहेबांच्या अकाउंटच्या ट्रान्झॅक्शन डिटेल्स त्यांना हव्या होत्या तुम्ही थांबा इथे काळजी करू नका मी पकडतो त्याला दे दे पर्स दे दे पर्स किती पर्स दे दे पर्स चोरी करतोस मारून टाकीन मी तुला उचल उचल ती पर्स तुला लाज नाही वाटत चोरी करताना सॉरी सॉरी ताई ए अरे प्रदीप आपल्याला लवकरात लवकर पोलीस स्टेशनला पोहोचायला हवं चला वहिनी जाऊया सर श्रीधरच्या कस्टडीचे पेपर्स तयार आहेत शिंदे नेतो हे पार्सल मुंबईला चला साहेब या आलात हो साहेब हे घ्या त्याची गरज नाही आता म्हणजे तुम्हाला यायला उशीर झालाय श्रीधर देशमुख यांना केव्हाच मुंबईच्या तुरुंगात पाठवलंय आणि जर का तुम्हाला त्यांना भेटायचं असेल तर मुंबईच्या तुरुंगात जाऊन भेटा आजपर्यंत आपण स्टार प्रवाह चॅनलला गुरुवरून प्रतिसाद तसाच प्रतिसाद तुम्ही स्टार प्रवाहच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा द्या त्यासाठी त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघत राहा